आता बातमी आहे आरक्षणासंबंधित. धनगर समाजाला आरक्षणाचे आश्वासन देणाऱ्या भाजप सरकारला सत्तेतून पायउतार करूयात आणि यापुढे मौन धारण करून ठिय्या आंदोलन करूयात अशी भूमिका धनगर आरक्षण अंमलबजावणी समितीचे मुख्य समन्वयक सुरेश कांबळे यांनी आज अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी मांडली आहे. धनगर जमातीला अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र मिळावे, तसेच चौंडीच्या निरपराधीवर गुन्हे मागे घेण्यात यावे आणि धनगर आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या तरुणांच्या कुटुंबियांना मदत देऊन कुटुंबातील व्यक्तीस शासकीय नोकरी द्यावी याकरिता धनगर आरक्षण अंमलबजावणी समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने भाजप सरकार चले जाओ अशी तुळजापूर ते चौंडी पदयात्रा काढण्यात आली होती. तिचा आज अहमदनगर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौंडी ह्या जन्मगावी पदयात्रेचा समारोप झाला आणि धनगर समाजाच्या आरक्षणासाठी ह्यापुढे मौन धारण करून ठिय्या आंदोलनाची भूमिका घेतली. धनगर आरक्षणासाठी शहीद झालेल्या परमेश्वर घोंगडे आणि योगेश कारके यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 50-50 लाख रुपये देऊन आर्थिक सहाय्य मदत करून तातडीची मदत करावी, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील एखादा शासकीय नोकरी समावेश करून घ्यावा अशी मागणी करून आम्ही ही पदयात्रा चालू केली होती. काल जे मुख्यमंत्र्यांनी आणि धनगर समाजातल्या त्यांच्या दलालांनी काल एक बैठक लावली होती, त्या बैठकीचा आम्ही सर्व धनगर समाज बांधव जाहीर निषेध करतोय.